आमच्या एरियात 3 जिवलग मित्र होते, इतके की कधी पण पहा यांना एकमेकांशिवाय कधीच एकटे दिसत नसायचे व त्यांचे पानही हालत नसायचे. कधीही बघा हे त्रिकूट एकत्र असायचं. तुम्ही तिघे एकाच मुलीच्या प्रेमात पडलात तर कोण दोघं आपली कुर्बानी देईल एकासाठी असं म्हणून आमच्या चाळीतील बायका त्यांना हिणवत आणि हे सुद्धा मी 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 करून त्यांना उत्तर देत. अशी मैत्री मी आजपर्यंत पाहिली नव्हती आणि पुढे पाहणार पण नाही. तिघांना पत्ते आणि कॅरम खेळण्याचा भारी छंद. पण कुठे कार्यक्रमात किंवा लग्नाला गेले तर एकाच ताटात जेवायचे. जर कोणी यापैकी कोणाला पण नडत असेल तर बाकीचे दोघे त्याचा चांगला समाचार घेत. एकाच वर्गात एकाच शाळा कॉलेजात शिकून ही मुलं मोठी झाली. आता नोकरीसाठी वेगळे होण्याची वेळ आली होती, पण एकमेकांना क्षणभर वेगळं होऊ न देणारी ही मुलं, ह्यावर सुद्धा त्यांनी एक उपाय शोधून काढला. त्यांनी मिळून भुर्जीपावची गाडी सुरू केली. चाळीत तिघेही मोठ्यांचा मान राखणारे, कोणाच्याही मदतीला धावून जाणारे असल्याने चाळीतील लोकांना त्यांचा आधार होता. सगळं गुण्यागोविंदाने दिस सरत होते, पण का कुणास ठाऊक बिचाऱ्यांच्या मैत्रीला कुणाची तरी नजर लागली आणि त्या तिघांपैकी एकाचा दुर्धर आजाराने मृत्यू झाला. सर्वत्र एरियात शोककळा पसरली. बाकीचे दोघं तर या धक्क्याने सावरतच नव्हते. दोघांनी एकाच खोलीत स्वतःला कोंडून ठेवले होते, तेही तब्बल 5 दिवस. पण 6व्या दिवशी ही दोघं एकदम हसत खेळत बाहेर आली, जसं की काहीच झालं नाही या आविर्भावात. सगळे आभासून त्या दोघांकडे पाहत होते आणि हे दोघे एकमेकांच्या खांद्यांवर हात टाकून बाहेर आले. पण त्यातील एकाचा अजून एक हात अधांतरी होता, जसं की त्यानेही कोणाच्या तरी खांद्यावर हात ठेवला आहे असे पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाटत होते. आणि हे दोघे पुन्हा तिसऱ्याच व्यक्तीशी बोलत बोलत बाहेर आले. पुन्हा सर्वश्री नॉर्मली पहिल्यासारखे वागत होते. पत्ते खेळताना 3 जणात वाटले जाऊ लागले. कॅरम खेळत असताना 4 जण लागतात, त्यापैकी हे दोघं आणि फक्त 1 जण घेत. परत पहिल्याप्रमाणे सगळं काही त्यांचं चालू होतं, जेवणाचं ताट वगैरे. पण आता ह्या दोघांमध्ये बरोबर एक अदृश्य शक्ती वास करत होती. जो गेला होता तो फक्त या दोघांनाच दिसत होता, पण खरंच तो दिसतोय का ह्या दोघांचा भ्रम आहे ते काही कळेना. पण हे दोघं सतत त्या न दिसणाऱ्या व्यक्तीशी म्हणजेच त्यांच्या जिवलग मित्राशी बोलत असायचे. मित्राच्या जाण्याने या दोघांच्या डोक्यावर परिणाम तर झाला नाही ना अशी शंका येणं स्वाभाविक होतं. तसे उपचारही चालू होते, पण बाकी ते व्यवस्थित वागायचे, बोलायचे. त्यामुळे घरच्यांनी पण लक्ष देणं सोडून दिलं. एक दिवस हे दोघं एका टपरीवर चहा प्यायला गेले असता त्यांनी 3 कटिंगची ऑर्डर दिली. पण ह्या दोघांना पाहून टपरीवाल्याने 2च कटिंग पोराकडे देऊन पाठवलं. तेव्हा 3 कटिंग सांगून 2 का घेऊन आला म्हणून त्या पोराशी ते हुज्जत घालू लागले. शेवटी प्रकरण तापतंय हे लक्षात आल्यावर त्या टपरीवाल्याने 1 कटिंग भरून आणून मध्यस्थी केली. तेव्हा त्यांनी तुझ्या टेबलापाशी असलेल्या क्रीम रोलच्या बरणी शेजारी ठेव आणि 1 क्रीम रोल काढून ठेव, तो धार मारायला गेलाय असं सांगून पाठवले. थोड्याच वेळात ते दोघं चहाचे व क्रीम रोलचे पैसे द्यायला आले. पैसे देताना त्यांनी 3 कटिंग आणि क्रीम रोलचे दिले आणि जाऊ लागले असता त्या टपरीवाल्याने मागून ओ भाऊ ह्यो चाय असं म्हणून कटिंगच्या कपकडे नजर फिरवली तर पाहतो काय त्यातील चहा संपलेला आणि कपावर ठेवलेला क्रीम रोलही नव्हता. आधी त्याने स्वतःशी ह्याच दोघांपैकी कोणीतरी किंवा दुसरा फुकट गिऱ्हाईक पिऊन गेलं असेल अशी समजूत करून घेतली. वास्तविक ती समजूत खोटी होती ते त्यालाही माहीत नव्हतं, पण घडलेल्या प्रकाराबद्दल तो घाबरून गेला होता. हळूहळू एरियातही या प्रकरणाची कुजबूज चालू झाली होती. ते दोघं जेव्हा आपापल्या घरी जायचे तेव्हा घरच्यांना सुद्धा कोणी एक अजून व्यक्ती आपल्या घरात असल्याचा प्रकर्षाने भास होत असायचा. कारण जो गेला होता त्याला एक विशिष्टपणे हसायची व हसताना जोरात टाळ्या मारायची सवय होती आणि सेम त्या हसण्याचा व हसताना टाळी मारतानाचा आवाज वारंवार अनुभवास येत होता. घरात तो जिवंत नसून सुद्धा जिवंतपणे वावरत होता. शेवटी कितीही जीवाभावाचाच माणूस गेलं तरी त्या रात्री त्याच्या रूममध्ये जायची सुद्धा भीती वाटतेच ना. इथे हे भास वाढत चालले होते. असंच काही दिवस जात राहिले, पण तो असल्याचा भास वेळोवेळी जाणवून देत होता. एक दिवस हे दोघं विचित्र काहीतरी बोलायला लागले. मंग्या म्हणजे मृत पावलेला मित्र आम्हाला बोलवतोय. तो तिकडे एकटा पडलाय, कंटाळलाय, आमच्या विना त्याचं मन नाही रमत, आम्ही पण जाणार असं काहीतरी बोलत असायचे. पुढे एक दिवस त्यांनी ट्रेकिंगला जायचा प्लॅन आखला. घरात सर्व जरा खुश होते, कारण बरेच दिवसांनी काहीतरी नवीन बदल करण्याचा विचार केला होता. निदान ट्रेकिंगला जाऊन येताना फ्रेश माइंडने येतील आणि नव्या उमेदीने परत भुर्जीपावची गाडी सुरू करतील.
जाता जाता हे दोघं एरियातील पोरांना मिठ्या बिठ्या मारत जसं काय आता पुन्हा भेट नाही या आविर्भावात त्या टपरीवाल्याकडे आले. आता ह्यावेळी त्यांनी 2 कटिंगची ऑर्डर दिली. सर्वांना वाटले आता नक्की हे सुधारले. निघताना त्यांनी टपरीवाल्याला ये लास्ट कटिंग म्हणत जोरजोरात शिट्या वाजवत त्यांनी बाईक सुसाट पळवली ती डोंगराच्या दिशेने. 2 दिवसांनी बातमी आली की दरीत कोसळून त्या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. शेवटी त्याने ह्यांना त्याच्या विश्वात बोलावून घेतले आणि हे दोघेही आनंदाने गेले परत कधीच न येण्यासाठी.